नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राइब करा अल्ट्रा चॅनल्सला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. मी अजून सावकाराच्या घरातच आहे, मला पळायला हवं. सावकार सावकाराचा सोड, माझा ऐकतो. तो नसते प्रॉब्लेम्स क्रिएट करतो, कळलं? त्यापेक्षा मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक, अतिशय इम्पॉर्टंट आहे ते. काय? कर्तबगार इन्स्पेक्टर नंदन भोसले अतिरेक्यांच्या चकमकीमध्ये मारला गेला, त्याला वीरमरण प्राप्त झालं अशी बातमी छापून आणली त्याने. पण त्याने खून केला माझा. खून? खून? हो खून. सांगतो मी तुला, सगळं सांगतो. त्या दिवशी आम्ही पोटाला काय खायचं? साहेब माझ्या नवऱ्याला वाचवाव. साहेब ते आमदार ठार मारतील माझ्या नवऱ्याला. साहेब गरीबाला मदत करा. साहेब साहेब गरीबाला मदत करा. साहेब रडू नका, तुमचा नवरा कुठे आहे? साहेब तो आमदाराच्या बंगल्यावर आहे. साहेब बंगल्यावर? जमदाड्या, जास्त हट्टीपणा बरा नाही. नाही मी सही करणार, नाही करणार. अस साल्या, बऱ्या बोलाने खरेदी खतावर सही कर, नाहीतर अशी काही कलम लावीन कि जन्मभर जेल मध्ये सडशील. सही कर, सही कर, कर सही. नाही करणार मी सही. असं वाटतं की ही केस काही तुम्हाला हाताळता येणार नाही. आमच्या पक्षश्रेष्ठींच्या सुद्धा आम्ही एवढ्या कधी हातापायी पडलो नाही. आपल्याला एकच ठावा आहे, एक खाव आणि दोन तुकड. मी नाही सही करणार. अरे तो नाही, तुझा मुर्दा सही करणार. जमदाडाच्या खुनाच्या आरोपाखाली मी तुम्हाला अटक करतोय, आणि इन्स्पेक्टर नेमाडे तुम्ही सुद्धा आरोपी आहात, कळलं? गेली नेमाडे, तुझी नोकरी गेली. साहेब नेमाडे, अरे तुला प्रमोशन हवं की नाही? अहो इथे नोकरी जायची वेळ आली आहे आणि तुम्ही हे काय बोलताय साहेब? कसं आहे, वरिष्ठानं खुर्ची खाली केल्या बगर कनिष्ठाला ती खुर्ची कशी काय गावल? म्हणजे साहेब सांगतो. अरे कर वरिष्ठाची खुर्ची खाली. सिनियर इन्स्पेक्टर नंदन भोसले आम्हाला मारायला आला होता. या अतिरेक्याबरोबर झालेल्या चकमकीमध्ये ठार. आणि यो अतिरेकी, याला ठार केला आमच्या सब इन्स्पेक्टर. अरे नाही नाही नाही, सब इन्स्पेक्टर नाही, आता इन्स्पेक्टर नेमाडे रे. साहेब गोंद्या, गोंद्या मला बदला घ्यायचा आहे, माझ्या खुनाचा बदला घ्यायचा मला. तुझ्याशिवाय शक्य नाही. बदला म्या का म्हणून? तो आमदार म्हणजे काय, कोंबडी वाटली का? झड दिशी पकडली आणि परदिशी कापून खाल्ली? नाही नका नका. अहो माझ्या आईला जर कळलं ना तर माझी आई मला कापून खाईल. नाही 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 म्हणजे नाही. अजून ही वय आहेच वय. कुच्ची, आता तुझी कुठची स्टोरी? अनाथ मुलीची कुठली आली आहे स्टोरी? हिची स्टोरी नाही. बरं झालं बाबा. कुच्ची ऐक,
तुला म्हणून सांगते. हेमा, मी ठरवलंय, मी तुझा नाही झालो तर कुणाचाच होणार नाही. राकेश, दादांना त्यांच्या निर्णयाची शिक्षा ही झालीच पाहिजे. म्हणजे काय करायचं ठरवलंयस तू? आत्महत्या. काय राकेश रे, तू असं काही करणार नाहीयेस. आणि आत्महत्या जर करायची असेल ना तर तुझ्या आधी मी विष पिऊन आत्महत्या करेन. राकेश माझा एक, त्यापेक्षा आपण इथून लांब कुठेतरी जाऊ आणि आपला संसार सुखानं करू. हेमा, तू माझ्या दादाला ओळखत नाहीस. पैसा हे सर्वस्व आहे त्याच, माणसाची किंमत त्याच्या लेखी शून्य आहे. मी ठरवलंय, आपण लग्न केलं ना सुखाने जगू सुद्धा देणार नाही. मी ठरवलंय हेमा, मी ठरवलंय. ही सुसाईड नोट सुद्धा तयार केली आहे बघ. तुझा हेमा, तुझा खूप त्रास दिलाय मी तुला. राकेश अरे, एवढंच आजमावलंस का रे तू मला? अरे एकत्र जगता येणार नसेल तर निदान एकत्र मरूया तरी आपण. तुझ्या खुशीत जर मरण येणार असेल ना तर त्यापेक्षा भाग्य ते काय असेल? राकेश, मला कसं तरी होतं. बरं झालं विष पाडून टाकलं. एका अनाथ मुलीची गरिबीला कंटाळून आत्महत्या. हेमा, काय रसायन होतो पण हे रसायन आहे ना पैशानं ऐकणार नव्हतं. म्हणजे हे असं रसायन आहे ना क्वचित मिळत बघा. म्हणून माझ्या हेमाचा गळा मला जरा प्रेमानच कापावा लागला. तुम्ही शिकवलं की दादासाहेब. अरे तू नाही खाणार माझी एवढी संपत्ती, दुसरं कोण खाणार? इकडे ये, तुला मी आणखीन अनुभव सांगतो बायका. राकेश, मी तुला सोडणार नाही. तुला तुझ्या संपत्तीचा इतका माज आहे काय? पण मी तुझा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही राकेश. कुच्ची असं काय बघताय? विचार काय तुमचा?
म्हणजे आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल तर सगळ्यात आधी आपल्याला गोंध्यामधला आत्मविश्वास जागा करायला हवा. खूपच भोळा आहे कच्ची. हा साला माणसातला देव आहे.